नमस्कार मैत्रिणींनो, विदर्भ रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शिमला मिरची. तर ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी चिरून घेत आहे. पाहू शकता छान अशी ही शिमला मिरची मी अशी भरून करणार आहे. तर त्याच्यासाठी मी असं वरचंच कवर काढलेलं आहे. तर 3 शिमला मिरच्या आहेत. त्याच्यासाठी आहे मला हे शेंगदाण्याचं कूट, लसूण, जिरे आणि कोथिंबीर एवढंच मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर चला मग आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. बघू शकता मी असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर आता हे मी प्लेटमध्ये काढते. मी थोडंसं कोथिंबीर चिरून घेतलेलं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, थोडीशी धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला. आता हे मिश्रण मी एकत्र करून घेते. मिश्रण आता हे एकत्र झालेलं आहे, बघू शकता. तर या शिमला मिरचीमध्ये आपल्याला ते भरून घ्यायचं आहे. तशी शिमला मिरची भरून घ्यायचं आहे. आपलं पातेलं गरम झाल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. एकच पडी तेल टाकलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. आणि गॅस बारीक करून आपल्याला ते शिमला मिरची अशी ठेवायची आहे, कारण ते तेल जास्त गरम जर झालं तर ते अंगावर उडेल, म्हणून मी पहिलेच ठेवून घेतलं. बघू शकता. आता चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे आपल्याला. आपण काढून बघते मी, बघू शकता तुम्ही. ठेवून द्यायची आहे आपल्याला ही शिमला मिरची. अशी सगळं बाजूने झाली पाहिजे. परत मी झाकण ठेवते. शकता ही अशी आपली शिमला मिरची झालेली आहे. तर मी आता प्लेटमध्ये काढून घेते. भरून शिमला मिरची आपली रेडी आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.